हे गोल गोल आणि पिवळे दिसणारे लाडू डाळीचे लाडू आहे। याला दामट्याचे लाडू आणि पुरीचे लाडू देखील म्हणतात। ही अहमदनगरची सुप्रसिद्ध पारंपरिक रेसिपी आहे। मी आज ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे। चला तर मग स्टार्ट करूया। मी हरभऱ्याची डाळ दळून आणली आहे। ही थोडीशी ठोसरच दळून आणायची आणि याचा उंडा बनवून घ्यायचा आहे पाणी टाकून। त्या उंड्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊन त्याच्या आता येथे मी पुऱ्या लाटणार आहे। पुऱ्या आपण नॉर्मली जशा लाटतो, ज्या पातळ असतात तशा आपल्याला इथे लाटायच्या नाही आहे। थोडीशी जाड आपल्याला पुरी ठेवायची आहे आणि ह्या सगळ्या उंड्याच्या पुऱ्या करून घेतल्यानंतर आपल्याला गरम तेलामध्ये ह्या सोडून याचे चांगले लालसर अशा पुऱ्या तळून घ्यायच्या आणि सर्व पुऱ्या एक एक करून आपल्याला तळावं लागणार आहे, कारण की आपण थोडीशी मोठी साईज पुऱ्याची केलेली आहे। ह्या सर्व पुऱ्या तळून झाल्यानंतर थोड्याशा थंड करून घ्यायच्या आणि हाताने याचे थोडेसे तुकडे करून घ्यायचे। ते छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही याचा चुरा करून घ्यायचा आहे। हा चुरा अतिशय असा बारीक करायचा आहे। याला चाळून घ्यायची काही गरज नाही, पण तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही चाळून घेऊ शकता। हा जो चुरा होईल, हा चुरा एका साईडला आपल्याला ठेवायचा आहे। ह्या अर्धा किलोच्या चुऱ्यासाठी आपल्याला आता पाक बनवायचा आहे। पाकासाठी आपण इथे 1 किलो साखर घेतली आहे आणि 1 ग्लास पाणी यामध्ये आपण ॲड करणार आहोत। हे जे पाणी आहे हे ॲड केल्यानंतर आपण गॅस चालू करून हे मिश्रण चांगले मिक्स करून घेणार आहोत। हे मिश्रण कंटिन्युअस आपल्याला हलवत राहायचे आहे, कारण की हे खाली लागले नाही पाहिजे आणि साखर पण पूर्ण मेल्ट झाली पाहिजे, वितळली पाहिजे। हा पूर्ण पाक झाल्यानंतर आपल्याला चेक करायचा आहे हा परफेक्ट आहे की नाही। यासाठी आपल्याला पाण्यामध्ये हा पाक टाकायचा आहे आणि तो पाक जर विरघळून जात असेल पाण्यामध्ये तर तो पाक परफेक्ट नाही झाला। जर हा पाक त्यामध्ये घट्ट असा गोळीचा जार होत असेल तर हा पाक आपला परफेक्ट झाला। त्यानंतर आपण केलेलं मिश्रण यामध्ये ॲड करून द्यायचे आणि ते चांगलं असं मस्त एकजीव करून घेऊन एका परातीमध्ये मी ओतून आता त्याला थोडंसं त्यामध्ये अर्क उतरण्यासाठी ठेवणार आहे। याच्यामध्ये तुम्ही विलायचीची पूड आणि जायफळ देखील टाकू शकता आणि मी हे थोड्या वेळ ठेवल्यानंतर हे बांधण्यासाठी असं एकदम सुट्ट झालं की त्यानंतर तुम्ही याचे लाडू बांधू शकता। आणि जो आपण ह्या प्रकारे पाक केलाय, या पाकामुळे हे लाडू अतिशय असे टिकतात आणि खराब देखील लवकर होत नाही। या पद्धतीने तुम्ही लाडू बनवून बघा। धन्यवाद।